हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण इथे आज आमलेट बनवणार आहोत. तर आमलेटसाठी आपण एक छोटा अर्धा कांदा कापून घेतलेला आहे. इथे बघू शकता 2-4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अंडं अशा पद्धतीने आता आपण आमलेट करून घ्यायचं आहे. मी इथे कांदा टाकून घेतला आहे. 2-3 हिरव्या मिरच्या म्हणजे 2 हिरव्या मिरच्या मी अशा कापून घेतल्या आहे बारीक. इथे बघू शकता. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी आणि अंडं टाकायचं आहे फोडून. इथे आपण अंडं टाकून घेतलेलं आहे फोडून एक. आता स्वादानुसार आपण 1 चिमूटभर मीठ टाकायचं आहे. थोडंच मीठ टाकायचं, जास्त टाकायचं नाही. इथे आपण मीठ टाकून घेऊयात. इथं मी हे बघू शकता एवढं मीठ घेतलेलं आहे. थोडं 1 चिमूटभर एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे आपण आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे इथे आपण अंडा आमलेट बनवतो आहे. असं छान असं आपलं अंडा आमलेट बनतं. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीने. आता हे मिक्स करून आपलं झालेलं आहे. तर इथे आता आपण गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. बघू शकता. इथे आपण थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे तेल. आता आपण हे काढून घेतलेलं आमलेट पॅन तापलं की टाकून घ्यायचं आहे. इथे मी कोथिंबीर टाकली. हे छान मिक्स करून घ्यायचं साधं. तेल आपलं तापून झालेलं आहे. हे टाकून घ्यायचं आहे असं. याला असं पसरून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं असंच राहू द्यायचं आहे. अशा पद्धतीने असं आपलं अंडा आमलेट छान असं तयार होतं आणि हे खायला खूप छान लागतं. हे तुम्ही नुसतं खाऊ शकता किंवा पोळी भाकरीसोबत पण खाऊ शकता. हे बघा किती छान असं आपलं आमलेट असं टाकून झालेलं आहे. याला 5 मिनटं आपण 2-3 मिनटं राहू द्यायचं आहे. थोडंसं नंतर आपण त्याला उलटून टाकायचं आहे. इथे असं आपलं छान असं आमलेट तयार झालेलं आहे. इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपले असे छान आमलेट तयार होतात. बघू शकता. अशा पद्धतीचं आमलेट तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता दुसरं पण आपलं आमलेट अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि असं छान खरपूस तळून घ्यायचं आहे. बघू शकता. असं छान आपलं कोथिंबीर, कांदे, हिरवी मिरची टाकून असं आमलेट खूप छान लागतं.